मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हार्ट अटॅक येण्याची लक्षणे काय असतात ते बघणार आहोत. हृदयविकार आता सामान्य आजार होत चालला आहे. सध्याची जीवनशैली यामुळे हृदयविकाराचे प्रमाण लोकांमध्ये वाढत आहे. हृदयविकाराचा झटका हा हृदयाकडे जाणाऱ्या ऑक्सिजन समृद्ध रक्ताच्या प्रवाहाच्या निर्बंधामुळे येतो. यामुळे हृदय आवश्यक रक्तप्रवाहापासून वंचित राहते आणि अवयव नीट कार्य करू शकत नाहीत. हृदयविकाराचा झटका येण्याचे मुख्य कारण म्हणजे ऑक्सिजन समृद्ध रक्त हृदयापर्यंत पोहोचवणाऱ्या धमन्या अवरोधित करणे म्हणजे ब्लॉक करणे होय. हा अडथळा चरबीमुळे किंवा रक्ताच्या गुठळ्यामुळे प्लेक तयार झाल्यामुळे होऊ शकतो, जो प्लेकचा एक छोटा तुकडा रक्तप्रवाहात मिसळल्यावर तयार होतो. हृदयविकाराच्या झटक्याचे एक असामान्य कारण कोरोनरी धमनीची उबळ देखील असू शकते, जी हृदयाकडे रक्त घेऊन जाते. यामुळे रक्तप्रवाह रोखू शकतो आणि हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. अनेकदा आपण मानतो की हृदयविकाराच्या झटक्यामध्ये सहज ओळखता येण्याजोगी आणि अगदी स्पष्ट लक्षणे असतात. तथापि सायलेंट हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे इतकी स्पष्ट असू शकत नाहीत. हृदयविकाराची लक्षणे ओळखण्यात अयशस्वी झाल्यास हृदय आणि इतर अवयवांना गंभीर हानी होऊ शकते आणि ते प्राणघातक देखील असू शकतात. जाणून घेऊयात हार्ट अटॅकची काही सामान्य लक्षणे. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हृदयविकाराच्या पहिल्या आणि सर्वात सामान्य लक्षणांपैकी एक म्हणजे श्वास घेण्यात अडचण. या लक्षणावर लक्ष ठेवा. जेव्हा तुम्ही काही थोडेसे कठीण काम करता, जसे की काही पायऱ्या चढणे किंवा थोडे अंतर चालणे, यावेळी धाप लागणे, चक्कर येणे असा त्रास होतो. छातीत दुखणे हे हृदयविकाराच्या सर्वात महत्त्वाच्या आणि संबंधित लक्षणांपैकी एक आहे. यात वेदना तीक्ष्ण असू शकत नाहीत. हे फक्त एक वेदना किंवा अस्वस्थता असू शकते. छातीच्या क्षेत्रामध्ये परिपूर्णतेची भावना, शरीराच्या डाव्या बाजूला दाबाची भावना, धडाच्या वरच्या डाव्या भागात सामान्य अस्वस्थता किंवा बरगडीच्या डाव्या बाजूला वेदनादायक भावना असू शकते. मळमळ आणि घाम येणे. झोपेत असताना एखाद्या व्यक्तीला हृदयाची धडधड जाणवू शकते. मळमळ आणि उलट्या जाणवू शकतात किंवा त्यांनी कोणतीही शारीरिक क्रिया केली नसली तरीही त्यांना घाम येऊ शकतो. या लक्षणांकडे लोक सामान्यतः सामान्य शारीरिक कार्ये किंवा फ्लूची लक्षणे म्हणून दुर्लक्ष करतात. परंतु सायलेंट कार्डियक अरेस्टच्या इतर कोणत्याही प्रमुख लक्षणांसह मूक हल्ल्याची यापैकी कोणतीही लक्षणे संबंधित असू शकतात. शरीराच्या इतर अवयवामध्ये वेदना आणि अस्वस्थता. ऑक्सिजन योग्य प्रमाणात न मिळाल्याने छातीत दुखण्याबरोबरच शरीराच्या इतर अवयवांवरही परिणाम होतो, कारण रक्तप्रवाहात अडथळा निर्माण होतो. यामुळे डाव्या हातामध्ये अस्वस्थता आणि वेदना होऊ शकतात. मान आणि जबडा तसेच पाठीच्या वरच्या भागात आणि ओटीपोटातही अस्वस्थता जाणवू शकते. जर तुम्ही व्यायाम किंवा योगासने करत असाल आणि त्या दरम्यान तुम्हाला छाती दुखत असेल तर हे देखील हृदयविकाराचे लक्षण असू शकते. हृदयविकाराच्या लक्षणांमध्ये हृदयाची धडधड, पोटदुखी, थकवा, हृदयाचे अनियमित ठोके, सूज येणे अशा समस्यांचा समावेश होतो. जेव्हा पण अशी काही लक्षणे दिसतील तेव्हा त्वरित डॉक्टरांना भेटावे आणि त्यांचे मार्गदर्शन घ्यावे. मित्रांनो, आपण बघितली की हार्ट अटॅक येण्याची लक्षणे काय असतात ते. आता आपण बघूयात की हृदयविकाराची कारणे काय आहेत ते. हाय ब्लड प्रेशर अर्थात उच्च रक्तदाब हे हृदयविकाराचे मुख्य कारण आहे. या अवस्थेत रक्तवाहिन्यांचे अस्तर किंवा वरचा थर खराब होतो, ज्यामुळे प्लेक तयार होतो. उच्च रक्तदाब सहसा सोडियमच्या अर्थात मिठाच्या उच्च पातळीमुळे किंवा अतिसेवनामुळे होतो. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांना हृदयविकाराचा त्रास होण्याची शक्यता असते. हाय कोलेस्टेरॉलमुळे हृदयविकाराची शक्यता खूप वाढू शकते. जास्त कोलेस्टेरॉल रक्तवाहिन्यांमध्ये जमा होऊ शकते, ज्यामुळे त्या अरुंद होतात किंवा ब्लॉक होतात. त्यामुळे हृदय आणि मेंदूसह शरीराच्या इतर भागांना अपुरा रक्तपुरवठा होतो. धूम्रपानामुळे रक्तवाहिन्या आणि शरीराच्या इतर अवयवांचे अनेक प्रकारे नुकसान होऊ शकते.
धूम्रपान कोलेस्टेरॉलची पातळी वाढवू शकते. ते रक्त घट्ट करू शकते. ते रक्तवाहिन्यांचे अस्तर खराब करू शकते. रक्तवाहिन्या ब्लॉक करू शकते आणि या सगळ्यामुळे हृदयविकार होतो. जास्त साखरेचे सेवन किंवा मधुमेह कालांतराने रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवू शकते. परिणामी मेंदूच्या रक्तवाहिन्या ब्लॉक होतात, ज्यामुळे हृदयविकार किंवा पक्षाघाताची शक्यता वाढते. लठ्ठपणा असलेल्या लोकांना उच्च रक्तदाब, वाढलेले कोलेस्टेरॉल आणि मधुमेह असतो. हे सर्व घटक हृदयविकारास कारणीभूत ठरू शकतात. आजकाल लोक जास्त प्रमाणात मीठ आणि साखर असलेले पदार्थ, प्रक्रिया केलेले किंवा पॅक केलेले पदार्थ आणि कमी पोषण मूल्य असलेले पदार्थ खातात. खराब आहाराच्या निवडीसोबतच बहुतेक लोक त्यांचा बराचसा वेळ केवळ बसून राहण्यात घालवतात. त्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. हृदयविकाराच्या इतर सामान्य कारणांमध्ये मद्यपान, स्लीप ॲपनिया, तणाव आणि चिंता यांचा समावेश होतो. अपुरी झोप. पूर्वी 9 ते 10 वाजता झोपून सकाळी लवकर उठण्याची पद्धत होती. आता कामाच्या वेळा, सोशल मीडियाचे व्यसन आणि इतर गोष्टींमुळे आपल्यातील बहुतांश लोक हे मध्यरात्री झोपतात. मात्र याचा शरीरावर विपरीत परिणाम होतो. चुकीचा आहार. हृदयरोगासाठी कोलेस्टेरॉल हा महत्त्वाचा घटक कारणीभूत असतो. मैदा, तेल, मसालेदार पदार्थ, साखर, फॅटी फूड यासारख्या गोष्टींमुळे शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी वाढते आणि रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा येऊन हृदयरोगाची समस्या उद्भवते. व्यायामाचा अभाव. दिवसभर बसून काम असल्याने शरीर एक प्रकारे आकडते. शरीराला पुरेशी हालचाल नसल्याने खाल्लेल्या अन्नाचे योग्य पद्धतीने पचन होत नाही. व्यायामाला वेळच नाही असे कारण अनेकदा दिले जाते, मात्र त्याचा शरीरावर अतिशय वाईट परिणाम होतो आणि हृदयविकारासारख्या समस्येला ऐन तारुण्यात सामोरे जाण्याची वेळ येते. अनियमित जीवनशैली. हल्ली कामाचा ताण इतका जास्त आहे की रात्री उशिरापर्यंत ऑफिसचे काम केले जाते. त्यामुळे पुरेशी झोप होत नाही. अशा कोणत्याच गोष्टींच्या वेळा निश्चित नसल्याने आयुष्याला शिस्त राहत नाही. त्यामुळे ॲसिडिटी, डोकेदुखी यासारख्या समस्या उद्भवतात. सुरुवातीला लहान वाटणाऱ्या या समस्या कालांतराने उग्र रूप धारण करतात. मानसिक ताण. गेल्या काही वर्षात जग जवळ आले असले तरीही मानसिक ताणामध्ये प्रमाणापेक्षा जास्त वाढ झाली आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सगळ्यांनाच विविध टप्प्यावर असणारे मानसिक ताण हे नकळत आपल्या हृदयावर परिणाम करतात. त्यामुळे ताणविरहित आयुष्य जगण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करायला हवा.